बघा रेडी झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्त. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो मॅगी किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मोरी मटण, म्हणजे मुशी बोलतात, बेबी शार्क बोलतात. तर त्याचं आज आपण मटण बनवणार आहोत आणि ते मटण कोण बनवणार आहे ते पण बघूया आणि मजा येईल. मटण एकदम जबरदस्त बनेल. परत एकदा कल्याण फिश मार्केटला आज आपल्याला मुशी घ्यायची आहे, तर आपण मुशी बघायला आलोय. कसं आहे बाय? तर मुशी बघूया. मुशी म्हणजे मोरी. इथे सुकी मच्छी भेटते सगळी. आता बघ कशी हात. मुशी कोणाकडे? मुशी हो, गायत्री. हा, 5वीला. मुशी एकच आहे, काढ ना अजून. वल्लरी. हा, 2 मुश्या कशा दिल्या? हा, 500ला 2. ठीक आहे. मला कट करून कसे भेटेल? पण हे नको, त्यामध्ये आतमधला हाड नाही ठेवायचा, तो पण काढायचा. आत्याने सांगितलंय. 2-2 पीस करायला लागतील ना. हा हा हा. साफ करून घेऊया. होईल होईल, अजून लहान. हा ना. काय नाव आहे? मृण्मयी. अरे वा, छान नाव आहे. मुशीचा मटण बनवायचा. हा, आम्ही खातो, पण आत्याने सांगितलं की काटा काढून आण. मी बोललो ठीक आहे. ते काटा काढेपर्यंत आपण सगळ्यांना भेट देऊया. हा, काय काय मासे आहेत त्यात बघायला पाहिजे ना. हा, काय मुशी? तुम्ही हाक मारून विचारली ना कोणाकडे मुशी आहे म्हणून पहिले. आता तिच्याकडनं घेतली मी. तू एक काम कर, लेपा दे बस. गायत्री, आज काय नको. लेपा साफ करून देशील ना? कुठे? हा हा, लेप दोन्ही बाजूने ना. दोन्ही बाजूची काढशील ना? दोन्ही पण काढ. हो, तो रोज
करतो. आता गेले असेल ना पाऊस करायला. दाखव. हे बघा दोन्ही बाजूनी साफ केलेली लेप, बटाट्याचा कापा आणि लेप सेम लागते ना रवा लावल्यानंतर. हे बघूया, सांग ना. दाखव कितीचा असेल हा? कितीचा आहे? 1700 रुपये किलो. 1700 रुपये किलो. एका किलो मध्ये किती? एकच. एका किलोचा एक आहे. अरे बाबा, बघा 2.5 किलोचा एक आहे. जबरदस्त. हलवा हा कितीचा आहे? 1600 रुपयाचा. हा एक पीस 2.5 किलोचा असेल ना? 2 किलोचा आहे. 2.5 किलो. 1600 रुपयाचा 2 किलो. मस्त. हा बघा एक पूर्ण काटा असा काढलेला आहे. ऍक्च्युली काटा नाही, तो हार्ड आहे. खाल्ला तरी काय नाही, हा एवढा मऊ असतो, बोंबलासारखा. हा बोंबल्यासारखाच असतो तो. खाल्ला नाही. येस, थँक्यू. आता बोल कशी बनवू? पीस छोटे मीडियम साईज, आपल्या मटन बनवायचं ना त्या साईजचं. हा बरोबर. बस. काय डब्याला दाखव. डब्याला मच्छी आमची, ही कुठची? कोंबडीचे पाय आणि फिश कुठची आहे? हा, आतमध्ये दाखव. टेटेत कलेची टेटा. हा, आणि या डब्यामध्ये काय आहे? रस्सा. दाखव. पप्पा व जेवण बघतो. आमचा कोल्यांचा जेवण, येस, मच्छीवाल्यांचा. मस्त. चला, थँक्यू सर्वांना. चलो, जेवणाच्या टायमाला आपण आलेलो, या जेवायला. आता घरी जाऊन जेवण. चल. हो चला, थँक्यू. बघा कोण पाहुणे आलेत आपल्याकडे. माझी आत्या आहे, गुलाब आत्या. आज ती आपल्याला काय दाखवून, आज काय दाखवणार रेसिपी मध्ये? आज सोयाला मोरीचं मटण, मोरीचं मटण, लेपा फ्राय, लेपा फ्राय, आणखी हे पण मोरी फ्राय. मोरी फ्राय हा, रव्यामध्ये. रव्यामध्ये. हा, आता आपण ग्रीन मसाल्यात. ग्रीन मसाल्यामध्ये. हा. आता आपण त्याला मॅरिनेशन वगैरे करूया. स्टार्ट कशापासून करायचं आपण? आपण मीठ आणि लिंबू पहिल्यांदा लावून घेऊ. मीठ आणि लिंबू, हा. आणि त्याच्यानंतर मग मसाला मॅरिनेट करायला ठेवूया. हो, आणि हे वाटण काढलेलं आहे. वाटण हे पण काढलेलं टाकून आहे. घे. हे मोरीमध्ये जाणार ते वाटण आहे. हो, मग हे खोबरं भाजलेलं आहे, सुकं खोबरं. सुकं खोबरं भाजलेलं. एक हे कोथिंबिरीचे ती दाणे. देठ आहेत, हा. आणि कांदा, कांदा 2 कांदे घेतलेत. लसूण, लसूण, ओली मिरची घेतली आणि टेस्ट चांगली येते. हिरवी मिरची, हा, हिरवी मिरची, आलं आणि कढीपत्ता. कढीपत्ता. हे सगळं एकत्र वाटून हे कोकम वरून टाकायचंय आपल्याला. कोकम वरून टाकणार. हे सगळं आपण मिक्सरला लावून नंतर वाटण म्हणून टाकणार. हो हो, वाटण म्हणून. चल तर स्टार्ट करूया. हो पहिलं तर लेपा, हो लेपा फ्रायला. हो. हे बघा, हे लेपा गोवामध्ये खूप पब्लिक खाते, मालवणला पण खाते, पण हो. गोव्यामध्ये पुष्कळ पब्लिक खाते. नाही, मालवणमध्ये पण आमच्या खूप खात्यात. आणि ही मोहरी आहे, ती पण आपण फ्राय करणार आहोत. आणि ही जी मोहरी आहे म्हणजे बेबी शार्क बोलतात त्याला, ती आपण ग्रेव्ही करणार, मसाला करणार त्याचा. हो, हो. पहिलं तर आपण मीठ घेतोय. ते मस्तपैकी मॅरिनेट करायचंय. आता आपण वाटण बनवून घेतोय. पहिलं तर कांदा टाकलेला आहे, त्याच्यानंतर आपण कढीपत्ता, कोथिंबीरची देठ आणि सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं ते
आता ते मिक्सर मारून घेणार आहोत आपण आणि थोडं पाणी टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये आणि आता मिक्सर करून घेऊया. आता आपण मॅरिनेशन करून घेऊया. हो. त्यामध्ये काय काय टाकलं ते हा मॅरिनेशन? हिरवा मसाला आहे. हिरवा मसाला. हा हिरव्या मसाल्यात मी आलं लसूण पेस्ट, हा. कोथिंबीर, पुदिना, लिंबू आणि मीठ. लिंबू आणि मीठ हा, एवढं टाकलेलं आहे. आणि याच्यात पहिलं मी मीठ आणि लिंबू पिळून घेतलेलं. लावून आता फक्त घेतलेलं. आपल्याला हिरव्या मसाल्यातच फ्राय हा करायचं. फ्राय. मालवणी मसाला नाही टाकायचा त्यामध्ये. मालवणी मसाला याला मोरीच्या मोरीच्या याला. हं. ओके. हे हिरव्या मसाल्यामध्ये आम्ही पहिल्यांदा खाणार. हो, मी ह्याच्या आम्ही पहिले करतो मालवणात. फक्त हिरव्या मसाल्यात मी नव्हतं बनवलेलं, हे पहिल्यांदा बनवतोय. हो आणि फक्त आपण त्याला वर रवा लावायचा. हो. म्हणजे जसे चांगले आपण कुरकुरीत तो होणार. हा लाल मसाला वापरतो ना, तसंच हा हिरवा मसाला. सेम सेम तसंच. आणि रवा लावायचं. झालं. आता आपण स्टार्ट करतोय. हो. त्यात पहिलं तर तापत ठेवलेलं मी. तेल ओतून घेऊया. हो. रवा लावून घेतोय. हे बघा. असा रवा लावून घेतलाय. तसंच मुशीच्या पण ह्याला लावायचंय. मस्त कुरकुरीत होतील ना ते. हो. टेस्ट पण चांगली लागते. आता आपण त्याला तेलात सोडू. हो. बर. मस्त फ्राय करून घेऊया. मस्त कुरकुरीत झालेत. आता हे परतल्यानंतर आता आपण मुशीचं मटण बनवायला घेऊया. आणि गॅस स्लो ठेवूनच तळायचे. ओके. गॅस स्लो ठेवायचा. हा म्हणजे मग ते जळत नाही, व्यवस्थित छान कुरकुरीत होतात. अरे मस्त. यस. आता मेन कार्यक्रमाला सुरुवात. मोरीचं मटण. कांदा टाकून घेऊया. म्हणजे याच्यात फक्त आपण कांदाच टाकणार, बाकी सगळं जे मेन टेस्ट आणणार ते सगळं वाटण आणणार. हो, वाटणात टाकले. हा आपण आता तो लाल करून घ्यायचा आहे चांगला. हो. मीठ पहिलं टाकलं तर लवकर कांदा कांदा शिजतो, नरम होतो. हो. लवकर नरम होतो. आता आपण त्यामध्ये मसाला टाकतोय, कारण या या तुकड्यांच्या पटीत मसाला टाकणार. 2 चमचे 2 चमचे मालवणी मसाला. मसाला. आता मसाल्याला चांगलं परतून घ्यायचंय. हो. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकून घेतोय. हो. किती घ्यायचंय अंदाजे? हा, ते जेवढे तुकडे आहेत ना त्याच्या पटीत घ्यायचं वाटण. ओके. हे बघा एवढं आपण वाटण घेतलेलं आहे. आता कलर येईल ना. हो. पाणी आपण अंदाजे घेतोय ना. हो.
जसं मसालेदार होणार की रस्स्यावाला होणार? तुला आपल्याला कसं पाहिजे ना हा. तसं आपण घ्यायचं. थोडं घट्ट, भाकरी घट्ट. बरोबर घट्ट लागतं. हा. जर भाताबरोबर आपण थोडं पातळ करतो. भातासोबत आपण खाणार आहे ना? हा, भातासोबत बरोबर खाणार तर थोडं पातळ. हा. ओके. आता आपण मोहरी टाकून घेतोय हो. ग्रेव्ही मध्ये. Gravy. थोडा कलर एकदम मस्त आलाय. लास्टला फिनिश आपण कोथिंबीर टाकून करणार. हो. आता मिक्स करून घ्यायचंय. मसाल्याचा कलर पण छान आलाय बघ. मस्त आलाय कलर. करता करता खावंसं वाटतं ना. आता किती मिनिटं ही लगेच शिजते ना? हो, एका वाफेवर होतं. पण आता हे आपले थोडे पीस मोठे ठेवले. मिक्स करून घेऊया चांगलं. पाणी टाकायचं आहे? थोडं टाकूया. ठीक. आता कोकम टाकून घेऊया हो. अंदाजे. आणि मग आता किती मिनिटं? 5-1 मिनिटं. हा, 5 मिनिटात एक चांगली वाफ आली ना की हा. बस झाली. पाच मिनिटानंतर आपण बघूया. हो. आपली तशीच बाजूला फिश पण आता झालेली आहे. एकदा परतून घेऊया. परत एकदा परतून घेऊया आणि मग आपण टेस्ट करून सांगूया कशी झाली मच्छी ते. आता फिश फ्राय रेडी झालेली आहे. हो. मस्त. आता आपण बघा रेडी झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त. हे बघा थोडं असं झालेलं आहे एकदम मस्त. आता प्लेटमध्ये काढून घेतोय. सुगंध एकदम मस्त आहे. बस. हे बघा आता सोबत भात घेऊया. बस. हे बघा अशा तऱ्हेने प्लेट रेडी. आता टेस्ट करूया. थँक्यू आत्ते. मस्त झालं. आता आपण स्टार्ट करतोय. हे बघा पहिलं तर मुशी फ्राय जी आपण केलेली आहे ती आणि बाजूला लेपा आहे. हे बघा खरंच टेस्ट पहिल्यांदाही टेस्ट केली आहे. एकदम मस्त लागते. खरंच खूप भारी टेस्ट आहे. आता आपण ही बघा लेप खातोय. असा मध्ये लेपांच्या मध्ये असा एक काटा असतो तर ते बघून बटाट्याची काप असते ना जी रव्यावर करतात मसाला लावून सेम तशी भारी. आता आपण मेन मुद्द्यावर वळूया जो याच्यावर पण थोडस मस्त लिंबू पिळून बघा. एकदम नरम पीस असतो. मालवणची आठवण आली. हे बघा असा पीस आहे.
मस्त मजा आली. बेबी शार्क हा मटणामध्ये येतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.